नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश सावजी आपल्या सर्वांचं पेट्स परफेक्ट आपल्या कार्यक्रमाच्या 10व्या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या शेवटच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं काही विशेष जातींच्या कुत्र्यांबद्दलची माहिती घेतली होती. तर या भागामध्ये आपण उर्वरित काही इतर श्वानांच्या बाबतीतली माहिती घेऊया. यातला पहिला श्वान आपण आज निवडला आहे तो म्हणजे रॉटविलर. याच्याबद्दल असं म्हणतात की हा श्वान फार ॲग्रेशन दाखवतो, म्हणजे फार रागीट असतो. आणि खरं आहे गोष्ट मित्रांनो, कारण कसं आहे, रॉटविलरमध्ये त्याची जबड्याची कॅपॅसिटी खूप जास्त असते, चावायची क्षमता असते, अतिशय निर्भीड निडर असा हा श्वान असतो. याला जर बऱ्याच ठिकाणचे उदाहरणं असे देखील आहेत की याला जर लहानपणापासूनच आपण व्यवस्थितरित्या ट्रेनिंग दिली तर हा श्वान खूप छानरित्या तुमचं संरक्षण देखील करू शकतो, तुमची सोबत देखील करू शकतो. या हा श्वान साधारणतः काळ्या आणि टॅन रंगामध्ये असतो. याला देखील डॉबरमॅन सारखी डोळ्यांवर पाळ्यांवर अशी एक टॅन रंगाची मार्किंग असते. जबडा ब्रॉड आणि म्हणजे रुंद असतो, दातांची पकड फार मजबूत असते आणि हा थोडासा मध्यम ते मोठ्या आकाराचा श्वान आहे. याला विशेष थोडेशी लहानपणी जास्त व्यायामाची गरज नसते, परंतु वय वाढेल तसं वजन देखील वाढू शकतं. परंतु तरी देखील जसं वय वाढेल तसं व्यायाम जास्त देणं टाळावं, कारण याच्या हाडांवर वगैरे लोड येऊ शकतो. त्याच्यानंतर हा श्वान हा बऱ्याच फॅमिलीमध्ये त्यांचा हेल्पर डॉग म्हणून देखील काम करताना पाहून आलेला आहे. तर आपण जर व्यवस्थित ट्रेनिंग दिली तर हा श्वान देखील एक पाळायला छान होऊ शकतो. परंतु जागेचा विचार केला तर ह्याला देखील थोडीशी जास्त जागा लागते. मध्यम आकाराचं जर आपलं घर असेल, बंगला असेल, तर आपल्याला हा श्वान छानरित्या उत्तमरित्या ठरू होऊ शकतो. याच्यामध्ये अजून एक असं एक गणित आपण मांडू शकतो की जे लोक पहिल्यांदा श्वान पाळतात त्यांनी शक्यतो अशा प्रकारचे श्वान पाळू नये, कारण ह्यांना पाळण्यासाठी जरा थोडीशी मेहनत अधिक घ्यावी लागते. यानंतर आपण दुसरा श्वान पाहत आहोत तो म्हणजे ग्रेट डेन. अतिशय मोठा नावातच एक ग्रेट असलेला आहे हा अतिशय मोठा श्वान आहे. उंची लांबी ह्याची खूप जास्त असते. ब्रिंडल कलर्समध्ये किंवा काळ्या पट्टेरी रंगामध्ये असतो किंवा काळ्या आणि त्याच्यावरती पांढरा रंग आणि काळे स्पॉट असतात. तोंड साधारणतः काळं असतं आणि ह्या डॉगला सुरुवातीला व्यायामाची गरज असते. व्यायाम म्हणजे तुम्ही त्याला जर वॉकिंग दिली तर खूप छान होतं. पायांचे आजार ह्याच्या जास्त असू शकतात, कारण की ह्यांचं वय वाढतं तसं वजन वाढतं. परंतु हा बोन कार्टिलेज म्हणजे जे हाडं असतात ते त्या प्रमाणात परिपक्व झालेली नसतात आणि यामुळेच त्यांना सुरुवातीलाच कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स वगैरे पायासाठी जॉईंटसाठी तुम्हाला सप्लिमेंट्स द्यावे लागतात. ते तुम्ही तुमच्या श्वानतज्ञाच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार देऊ शकता. हा देखील छान डॉग आहे. याच्यामध्ये हर्ड ब्रेकर डॉग देखील याला म्हणतात. हर्ड ब्रोकर म्हणजे काय, की खूप लवकर आपल्यामध्ये माणसाळला जातो आणि परंतु ह्याचं आयुष्य देखील इतर डॉग श्वानांच्या तुलनेमध्ये कमी असू शकतं आणि यामुळे हा लवकर निघून जाऊ शकतो आपल्याला सोडून. म्हणून ह्याला हर्ड ब्रोकर डॉग देखील म्हटलं जातं. याला मात्र पाळण्यासाठीचा खर्च मोठा येतो, कारण खाण्याचा खर्च मोठा असतो. रॉटविलरला आपण केस जाड असल्यामुळे ग्रूमिंग आवश्यक आहे. ग्रेट डेनला देखील आपले ग्रूमिंग थोड्याफार प्रमाणात केली देखील चालते, परंतु त्याला मेंटेनन्स जो खर्च असतो म्हणजे आंघोळ घालण्याचे जर आकारानं मोठे असल्यामुळं आंघोळ घालणं, खायला त्याला जास्त लागणं ह्या गोष्टी असतात. मुलांसाठी घरच्यासाठी अतिशय छान असा हा सोबत असणारा डॉग आहे, आपण त्याला पाळू शकतो. परंतु त्याच्या हातापाया म्हणजे पायांची आणि जी आपण हात म्हणजे जे पुढचे पाय म्हणतो त्याच्यासाठी त्यांना पाय वाकडे होऊ नये, रिकेट्स होऊ नये, यासाठी आपण त्यांना आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य ती ट्रीटमेंट लहानपणापासून जर दिली तर हा प्रॉब्लेम आपल्याला टाळता येतो. याच्यानंतरचा जो डॉग आपण आज पाहणार आहोत तो म्हणजे छोट्या साईजचा एक डॉग घेत होतो आपण. आपण काय करतो, दररोज मिक्समध्ये घेत असतो, त्याच्यामुळे आता आपण छोट्या साईजचा एक डॉग घेऊ. हा म्हणजे पामेरियन. पामेरियन हा जातीचा डॉग हा शक्यतो आपल्याला ब्राऊन कलरमध्ये, लाईट ब्राऊन कलरमध्ये किंवा एक लाईट ऑरेंज क्रीम कलरमध्ये सापडतो. अतिशय तोंडाला छोटा असलेला साईज असलेला हा श्वान आहे. या श्वानाचं असं वैशिष्ट्य आहे की हा घरामध्ये राहणारा एक पेट डॉग खूप छान प्रकारे राहत असतो. केस जरी मोठे असले तरी देखील ह्याचा आपल्याला खर्च कमी येतो ग्रूमिंगचा वगैरे, कारण जास्त ह्याला विशेष अशी काळजी घ्यायची गरज नसते. आकार छोटा असल्यामुळे छोट्याशा कमी वेळेमध्ये आपण चांगल्या प्रकारे याची ग्रूमिंग करू शकतो. वर्षातून 2 वेळा केसांची ही नॅचरल झडती होत असते, केस गळती हेअर फॉल होत असतो. त्यामध्ये तुम्ही जर त्याला पेट पार्लरमध्ये तुमच्या डॉक्टरांकडे नेऊन किंवा पेट पार्लरमध्ये नेऊन व्यवस्थित जर पार्लर ट्रीटमेंट दिली तर तुम्हाला कदाचित वर्षभराचा त्रास देखील जाणवणार नाही. अतिशय खेळकर, उत्साही आणि अजून एक वैशिष्ट्य याच्याबद्दल एक गैरसमज एक असा आहे की हा डॉग आपलं प्रोटेक्शन करू शकत नाही. परंतु असं काही नाही आहे. पामेरियन देखील खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रोटेक्शन म्हणण्यापेक्षा अलर्ट करू शकतात, कारण जर पामेरियन तुमच्या घरामध्ये असतो आणि जर तुमच्या मेन गेटला, मेन डोअरला, बाहेरच्या डोअरला किंवा तुमच्या वरांड्यामध्ये किंवा पाठीमागच्या जागेमध्ये जर एखाद्या डोअरला कोणी रात्रीच्या वेळी किंवा दिवसाच्या वेळी देखील जर कोणी आघात केला, टच केला, स्पर्श केला किंवा कसल्याही प्रकारचा बारीकही आवाज झाला तरी देखील हे श्वान फार लवकर अलर्ट होतात आणि तुम्हाला देखील ते भुंकून तुम्हाला अलर्ट करतात. ह्यांचा एक फायदा असा होतो की जे मोठ्या अपार्टमेंट्समध्ये किंवा ज्या ठिकाणी दाट वस्ती आहे अशा ठिकाणी लोक राहतात त्या ठिकाणी मोठमोठे श्वान पाळणं अवघड जातं, कारण त्यांचं भुंकणं
त्यांचं ओरडणं हे इतरांना त्रासदायक ठरू शकतं, पण परंतु पामेरियनचा आवाज हा जास्त मोठा नसतो, त्यामुळे पामेरियन डॉग अशा ठिकाणी तुम्हाला प्रोटेक्शनसाठी म्हणण्यापेक्षा अलर्ट करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट घरात पाळण्यासाठी पेट ॲनिमल्स म्हणून देखील चांगले आहेत. थोडेसे चिडके डॉग असतात, जास्त त्यांना मुलांसोबत राहतात, परंतु जास्त छेडलं तर एखाद्या वेळेस चावा देखील खूप जास्त प्रमाणात ते घेऊ शकतात, कारण ॲक्टिव्ह खूप असतात. व्यायामाची अजिबात गरज नसते, खाण्यापिण्याचा विशेष काही खर्च करावा लागत नाही, कारण जास्त ताण पण येत नाही, अतिशय थोडं खातात. बहुतेक वेळा उन्हाळ्यामध्ये असं वाटतं आपल्याला की हे श्वान एखादं बिस्किट किंवा थोडंसं फूड घेऊन खातात असं वाटतं, बऱ्याच वेळेस की हा हवेवरच जगतो आहे काय, अशा प्रकारचा हा श्वान आहे. याच्या पुढच्या भागांमध्ये आपण अजून इतर श्वानांच्या जातीविषयी माहिती घेऊयात. तोपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कृपा करून प्लीज नक्कीच याला आपण लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत थँक्यू, धन्यवाद.